तेल तापलं की नाही हे बघण्याची पद्धत म्हणजे पाण्यासारखा तेलाचा फ्लो होतो. आणि बाकीचं तर आपण हे मसाले एकत्र दळून घेतलेले आहेतच. चकली काय शेव काय हे त्याचं गणित आहे. त्यामुळे मला माझी आवड इथे दाखवता आली. मला खूप छान वाटलं इथे येऊन आणि खूप धन्यवाद स्वामिनी तुझे. नमस्कार, मी स्वामिनी. अन्नपूर्णा चव मायेची सीझन 4 मध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. दिवालॉग ही सिरीज स्वामिनी व्लॉग्स या चॅनलवरती सध्या सुरू आहे. दिवालॉग या सिरीजमध्ये तुम्ही जे काही क्रिएटिव्ह व्हिडिओज बघितलेत किंवा स्वामिनी कुलकर्णी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर माझी काही गाणी ऐकली असतील आणि तुमच्या मनात असं नक्कीच आलं असेल की मला पण असं गाणं शिकायचंय किंवा मला पण असं चित्र काढायचंय, तर लगेचच कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय जॉईन करा. 1995 सालापासून कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत. पुण्यामध्ये हे विद्यालय आहे. तुम्ही जर पुण्यातच राहत असाल तर कलातीर्थला अवश्य भेट द्या. पुण्याबाहेर असाल तर आपले ऑनलाईन क्लासेस देखील चालू आहेत. रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. लगेचच जॉईन करा कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय. आणि या सिरीज मध्ये तुम्हाला काही एपिसोड्स अन्नपूर्णा या सिरीजचे बघायला मिळत आहेत. दिवाळी विशेष ही सिरीज आहे आणि कलातीर्थ भजनी मंडळाच्या विद्यार्थिनी तुम्हाला सगळ्यांना या एपिसोड्स मध्ये भेटायला येत आहेत. आज ज्या कलातीर्थ भजनी मंडळाच्या विद्यार्थिनी तुम्हाला भेटायला आल्यात तर त्या आहेत प्रज्ञा अवचट. नमस्कार. नमस्कार प्रज्ञाताई, खूप खूप स्वागत स्वामिनी व्लॉग्स वरती. तुमचं जन्मगाव कोणतं? पुणे. पुणे. वा वा वा. एक छान दिवाळीची आठवण. माझ्या लहानपणीची आठवण आहे. येस. माझ्या लहानपणी फटाक्याची काही एवढी क्रेज नव्हती. बरोबर. पण फटाक्याशिवाय दिवाळी नाही. हो हो. हे होतं असं. तर आम्ही 3 भावंड. मग त्यातल्या त्यात आम्हाला आई मधला मार्ग काढायची की तिघांनाही समान फटाके द्यायची. तर सगळेजण व्यवस्थित आपलं 3घही आम्ही भावंड व्यवस्थित फटाके घ्यायचो. बरोबर. मी पण फटाके वाजवायला जायची. त्यातून मग ते लवंगीचा पुडा म्हणून एक असतो छोटा. अगदी बरोबर. तर मी तो लवंगीचा पुडा सोडणार, त्यातून एक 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 लवंगी ते लावायची. सावकाश आनंद घेत भरपूर आनंद घ्यायची ते फटाके वाजवण्याचा. बरोबर. पण बाकीची इतर मुलं किंवा हे सगळे हसायचे माझ्याकडे बघून. काय हळूबाई म्हणे, ही किती हळू गेलते. पण मग मागे वळून बघितलं तर मलाही आता हसू येतं की आपण किती हळूहळू करत होतो तो. पण मी खूप आनंद घ्यायची त्यात. बरोबर. की अगदी हळू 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 वेळ देऊन ते सगळं फटाके वाजवत होते. खूप मस्त. अशी ती एक आठवण आहे. म्हणजे वा वा वा, खूप छान. आणि आता अर्थात ही दिवाळी विशेष सिरीज आहे, त्यामुळे आपण दिवाळीचे फराळ या सिरीज मध्ये बघतोय प्रत्येक एपिसोड मध्ये. तर आज तुम्ही कुठला पदार्थ करणार आहात? मी खमंग कुरकुरीत शेव क्या बात हा पदार्थ करणार आहे. वा वा वा. मग त्याचं आपण आता साहित्य बघूया. हे शेवेसाठी लागणारं पीठ आहे. त्याच्यामध्येच ओवा, मिरे, जिरे, हिंग, मीठ हे सगळं असं एकत्र करून दळून घेतलेलं आहे. आणि चवीनुसार मग आपण हळद, तिखट, मीठ पिठामध्ये घालूया. वा वा वा, खूप सुंदर. मग आता आपण कृती करूया. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण पीठ भिजवूया. हिंग, चवीनुसार हळद, चवीनुसारच मीठ, चवीनुसार तिखट. हे बाकीचं तर आपण हे मसाले एकत्र दळून घेतलेले आहेतच. बरोबर. त्यामुळे आता आपण पीठ कालवून घेऊया. बरोबर. हलवून घेतल्यानंतर पिठाचा रंग हा असा येतो. छान पिवळसर रंग आलेला आहे. आपण आता शेव करायला घेऊयात. येस. मंद आचेवरती शेव आपण तळून घेऊयात. म्हणजे छान कुरकुरीत राहते. तेल तापलं की नाही हे बघण्याची पद्धत म्हणजे पाण्यासारखा तेलाचा फ्लो होतो. असं तेल तापलं म्हणजे क्या बात है. हे पाण्याचा
आवाज आल्यासारखा फ्लो पण तसाच होतो तो. क्या बात आहे, खूप छान. आता आपण शेव पाडूया. आपण हे आता भिजवलेलं पीठ सोऱ्यामध्ये घालूया. जेव्हा सोऱ्या नसेल तेव्हा आपण झाऱ्यातनं पण ही शेव पाडू शकतो. थोडी स्टेबल व्हायला लागते शेव. जर आपण लगेच हलवली तर त्याचे तुकडे पडतात. बरोबर. म्हणून ती थोडी अशी स्थिर झाली पाहिजे. अच्छा. चकली काय शेव काय हे त्याचं गणित आहे. हो. म्हणजे आपण ती उलटी करू शकतो. मग बरोबर. आता आपण ती उलटू शकतो. आता मोडण्याची भीती नाही ती. खूपच सुंदर. म्हणजे आपण कढईमध्ये चकली शेव हसते म्हणण्याचा प्रकार हो नाही. म्हणजे हो छान कुरकुरीत खमंग शेव तयार. सुंदर. आता आपली ही शेव तयार झालेली आहे. या शेवेचा उपयोग भेळीमध्ये, शेव भाजी, उसळीवरती, लहान मुलांना पटकन आयत्या वेळेस खाऊ घालण्यासाठी, मधल्या वेळेचं खाणं, खूप मल्टीपर्पज याचा उपयोग आहे. त्यामुळे ती कुठल्याही वेळेला होऊ शकते. फक्त पीठ आपलं घरी तयार हवं. अगदी असेल की पटकन मनात आलं की करू शकतो. अशी खमंग कुरकुरीत शेव खायला तयार. खूप सुंदर, खूप सुंदर. प्रज्ञाताई खूप छान रेसिपी सांगितलीत आणि मला पण खूप छान वाटलं. त्यामुळे स्वामिनी व्लॉग्स कडून आणि कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालयाकडून हा एक छोटासा स्नेहदीप तुम्ही स्वीकारावा. स्वामिनी व्लॉग्स वरती येऊन तुम्हाला कसं वाटलं? खूप छान वाटलं. मला मुळातच स्वयंपाक करण्याची आणि लोकांना खाऊ घालण्याची खूप आवड आहे. त्यामुळे मला माझी आवड इथे दाखवता आली. मला खूप छान वाटलं इथे येऊन. आणि खूप धन्यवाद स्वामिनी तुझे. खूप छान मला इथे वाव मिळाला त्याबद्दल धन्यवाद. सो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.